जन आंदोलन मुक्त मोर्चा बांगलादेश विरुद्ध मोर्चा आहे ना होय. फिड घे माहित नाही डायरेक्ट. हां तुला डायरेक्ट हे देऊ, डायरेक्ट फीड देऊ, डायरेक्ट हे करू रेकॉर्ड. हां घे चल मारत जा रेकॉर्ड कर. पेट्रोल पंपाच्या इकडे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आता डायरेक्ट ह्याच्यावरतीच आहे, डायरेक्ट रेकॉर्डच येतो तुला मेन. काय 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 ऑनर उचलली आई शपथ. क्या बात है. लाइव फ्रेम है दादा. हाँ हाँ ठीक है सर. आई सबसे लाइव उचलली. दोन तीन शॉट झाले असते. आमच्याकडे लाईव्ह उचलली. फुल लाईव्ह उचलली. काय सिंधुदुर्ग काय चालू आहे. दुसऱ्या इकडनं ना फीड देतोय आता, म्हणजे पुढे जाऊन इकडे स्टॉप करायला सांग, इनपुटला सांग, आता मग परत
काढली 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 ठीक आहे चालेल चल. ओके दुसरीकडनं घेतो ठीक आहे. काय रे गाणे आम्हाला जमवच्या डबल टोपी टोपी सावळी गुरु माय जाऊ नको माहिती हा बस चला पुढे अरे थांबा हे अरे ड्रोन व्हिज्युअल मस्त जण होतो
네, 저거
चालू जा बरोबर. त्याचबरोबर आमदार नितेश राणे, निलेश राणे यासह अन्य जे मी तुम्हाला इकडे राकेश भाई काय बोलू दोन
MS07AG5513 नंबरची गाडी एसटिका गाडी आहे. त्यांनी बाजूला करा. चालू झालं. आता त्याची या ठिकाणी सगळ्यामध्ये रूपांतर होईल. मी विनंती करतो विभाग सहकार्य वा डॉक्टर पंकज दिघे यायचं आहे. ज्यांची नावं घेतो त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. याच्यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री माननीय संतोष उर्फ आनंद प्रभू, आमदार नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार दीपकभाई केसरकर, हरिभक्तपरायण लोंढळकर महाराज, सौभाग्यवती शालन ठाकूर, बाकी सर्वांनी खाली राहायचं आहे. ज्यांची नावं घेतली जातील अशानेच व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर अंकुश जाधव, शालन ठाकूर, ठाकूर
त्यानंतर दत्ता सामंत, गोट्या सावंत, संदेश वगैरे. अंकुश यादव इथे कुठे असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सर्व लोकांनी जेवढी आपल्याला सावली मिळेल अशा सावलीमध्ये उपस्थित उभं राहायचं आहे. थोड्या वेळात हा आपला कार्यक्रम इथला संपणार आहे. व्यासपीठावर जरी आपल्याला खूप लोक दिसली तरी सर्व बोलणार नाहीये. ठराविक वक्तेच आपल्या समोर थोडंसं मार्गदर्शन करणार. मार्गदर्शन म्हणजे थोडक्यात सांगायचं तर प्रत्यक्ष आपला हिंदू समाज जो बांगलादेशमध्ये आहे तो कोणत्या परिस्थितीत तिथे राहतोय, त्याची काय स्थिती झालेली आहे हे आपल्या समोर सर्वांसमोर येणार आहे. त्यामुळे थोडक्यात हा कार्यक्रम होईल. या सभेनंतर, ही सभा झाल्यानंतर इथून काही ठराविक जण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतील आणि त्यानंतर इथली सभा आणि हा संपूर्ण जी न्याय यात्रा आहे ती संपणार आहे. अतुल काळशेकर इथे आहेत का? अतुल काळशेकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष काका कुडाळकर, राष्ट्रसेविका समितीच्या मृणाल देसाई ताई, आफरीन ताई आली आहे का? आफरीन या खरं म्हणजे काही दिवसांपूर्वीच, म्हणजे 2-4 दिवसांपूर्वीच आपल्यासमोर विषय आला. खरं म्हणजे गेले वर्षभर बांगलादेशमध्ये काय चाललंय हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपण टीव्हीवरनं किंवा सोशल मीडियामधनं आपण हे सर्व पाहत आहोत. आणि ही जी स्थिती चाललेली आहे, आपले जे बांगलादेशमध्ये हिंदू बांधव आहेत त्यांच्यावर अन्याय होत आहे. ते खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे की जे 33% हिंदू समाज होता तो 8% झाला आणि 8% झाल्यानंतर त्याची काय स्थिती राहते हे आपण बांगलादेशमध्ये पाहत आहोत. त्यामुळे जर आम्ही वेगवेगळे राहिलो तर आपली काय परिस्थिती होईल हे बांगलादेशने सध्या दाखवून दिलेलं आहे. त्या बांगलादेशमध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत त्यांचं रक्षण व्हावं. आपले जे साधू संत आहेत ज्यांना आता अटक केलेली आहे त्या सर्व साधू संतांना तात्काळ सोडावं यासाठी आज पूर्ण देशभर एकाच दिवशी, तर आज 10 तारीख जागतिक मानवाधिकार दिन आहे, या दिवशी एकाच दिवशी सगळीकडे हे मोर्चा निघालेले आहेत. आणि आपणही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही दिवसातच आपण हाक दिली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हिंदू बांधव उपस्थित राहिलेले आहेत. या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे
विभाग सहकारी डॉक्टर पंकज दिघे यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक प्रवचन करावे. थोडक्यात या ठिकाणी उपस्थित मंचावर उपस्थित सर्वजण, त्याचप्रमाणे सर्व हिंदू माता भगिनी आणि अन्य नागरिक वर्ग, आज आपण या ठिकाणी बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवरच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये मोठ्या संख्येने एकत्र आलेलो आहोत. बांगलादेशची जर आपण एक परिस्थिती बघितली तर 1862 साली ज्या बंगालमध्ये स्वामी विवेकानंदांनी जन्म घेतला, 1902च्या आसपास ज्या ठिकाणी वंदे मातरम या गीताने जन्म घेतला, त्यानंतर ज्यांचं स्वातंत्र्य युद्धामध्ये मोठं योगदान होतं असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ज्या बंगालमध्ये योगदान घेतलं, अशा प्रकारचा हा बंगाल 1947 साली त्याचे 2 भाग झाले आणि पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान अशा 2 विभागामध्ये तो विभागला गेला. त्यानंतर त्या काळामध्ये ज्यावेळी 1947 साली त्या काळचा जो पूर्व पाकिस्तान म्हणजे आजचा बांगलादेश होता, तर या ठिकाणी 38% हिंदू शिल्लक होते. परंतु हे कमी होत होत आज जेमतेम 8% इतके हिंदू शिल्लक राहिलेले आहेत. एका आकडेवारीनुसार जर बघितलं तर 1971 पर्यंत जवळजवळ 30 लाख इतक्या हिंदूंचं शिरकाण झालेलं होतं, म्हणजे त्यांना मारलं गेलेलं होतं. ज्यावेळी 1971च्या युद्धामध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना भेटायला बांगलादेशचं शिष्टमंडळ गेलं, त्यावेळी त्या राष्ट्राध्यक्षांनी विचारलं की तुम्हाला आता सर्वाधिक गरज कसली आहे. त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं की आम्हाला आता सगळ्यात जास्ती गरज ही स्मशानांची आहे, कारण आमच्याकडे जी स्मशानं आहेत ती या सगळ्या लोकांना त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी कमी पडतात. अशा प्रकारची परिस्थिती होती. 1,19,00,000 इतक्या मोठ्या संख्येने हिंदू त्या ठिकाणाहून परागंदा होऊन वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे बांगलादेशला 3 बाजूने तर भारतानेच घेरलेला आहे, काही भाग म्यानमार म्हणजे ब्रह्मदेशचा भाग त्याला जोडलेला आहे आणि बाकी तर सगळीकडे समुद्रच आहे. त्यामुळे म्यानमारमध्ये काही, श्रीलंकेमध्ये काही आणि भारतामध्ये उर्वरित जवळजवळ 1 कोटीच्या आसपास बांगलादेशी हिंदू हे परागंदा होऊन भारतामध्ये आलेले आहेत. त्यानंतर 1971 साली पाकिस्तानच्या सैन्याशी मोठं युद्ध करून आपण बांगलादेश ताब्यात घेतला. बांगलादेशची निर्मिती भारतीय सैन्याने केली असं म्हणायला हरकत नाही. परंतु त्यानंतर सुद्धा हे अत्याचार चालूच राहिले आणि आता नवीन जे झालेलं सरकार स्थापन गेल्या 3-4 महिन्यातलं आहे, त्यानंतर पुन्हा एकदा हिंदूंवरच्या अत्याचारांनी उचल खाल्लेली आहे आणि आता 8% जे शिल्लक आहेत ते 0% कसे करता येतील याकडे या सगळ्या इस्लामी जिहादी अतिरेकांचं लक्ष या सगळ्याकडे लागलेलं आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मानवाधिकार आयोगाकडे मोठ्या प्रमाणावरती त्याची दाद मागायची या दृष्टीने हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. अगदी गेल्या आठवड्यातलीच गोष्ट सांगतो, आपल्या हिंदूंची परिस्थिती कशी आहे ती आपल्या लक्षात येईल की गेल्या आठवड्यामध्ये ब्रिटन, इंग्लंडमधल्या एका खासदाराने, जो मूळ भारतीय वंशाचा होता, त्याने इंग्लंडच्या लोकसभेमध्ये, तिथल्या पार्लमेंटमध्ये त्यांनी बांगलादेशमधल्या या सगळ्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. त्याचा परिणाम असा झाला की त्याला तिथल्या राजघराण्याने दिलेली जी उपाधी होती ती उपाधी काढून घेतली गेली. म्हणजे बाहेरच्या देशामध्ये हिंदू समाजाची स्थिती काय आहे हे आपल्याला लक्षात येईल. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काय सगळं करायचं आहे पुढच्या काळामध्ये आणि या बांगलादेशी लोकांवरती कसे अत्याचार होत आहेत या संदर्भामध्ये पुढचं मार्गदर्शन करावं असं मी पुढच्या वक्त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. त्यानंतर सौभाग्यवती शालन ठाकूर. शालनताई. जय श्रीराम. जय श्रीराम. सर्वप्रथम बांगलादेशात आपल्या हिंदू बांधवांवर होणारा अनन्वित अत्याचार असह्य होऊन आज बहुसंख्येने आपण इथे उपस्थित राहिलो आहोत. हे आपल्यामध्ये कोणाचं रक्त आहे? राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्य
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा एक ना एक नररत्नांना जन्माला घालणाऱ्या भारत भूमीत जन्माला आलेल्या आपण हिंदू आज इथे बहुसंख्येने उपस्थित राहिलो. ते का आणि कसं त्याचं एकच श्रेय मी देऊ इच्छाचा कौल देऊन या तीनही कट्टर हिंदुत्ववादी आमदारांना आज इथे आपण आणलेलो आहोत. हे सिंधुदुर्गवासियांचं खरंच कौतुक आहे आणि म्हणून आपण आज ही भव्य शौर्य हे जी सन्मान यात्रा ही आपण जी यात्रा काढलेली आहे न्याय यात्रा ही फक्त त्याचमुळे शक्य आहे हे पहिलं ध्यानात असू द्या. त्यामुळे आज आपण जागरूक आहोत. ही जागरूकता अशीच टिकली पाहिजे. आज बांगलादेशाचा विदारक सत्य आपण सगळे पाहत आहोत. सोशल मीडिया, व्हिडिओ, युट्यूब, फेसबुकच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतोय की कसा अनन्वित अत्याचार तिथे चाललेला आहे. आपले हिंदू अक्षरशः शोधून शोधून मारले जात आहेत. म्हणजे ज्याच्या हातात कलावा, ज्याच्या हातात भगवा धागा आणि ज्याच्या कपाळावरती तिलक अशांना वेचून वेचून मारलं जातंय. आणि याची चीड आज आपल्या प्रत्येकाला आली पाहिजे, कारण आपण हिंदू आहोत. आपण शंड हिंदू नाही आहोत. तो अत्याचार सहन करून आपण नुसतं बसलेलो नाही आहोत की व्हिडिओ बघून नुसते स्क्रोल करत नाही आहोत. तर ही एवढी संख्या जी इथे उपस्थित आहे ते सगळं काही सांगून जाते की आम्ही सिंधुदुर्गवासीय जागरूक झालेलो आहोत आणि ही जागरूकता टिकावी अशी मी पहिल्यांदा सर्वप्रथम प्रार्थना करते. तर आदरणीय व्यासपीठावर बरीच मंडळी आहेत सन्माननीय, त्या सर्वांची मी नावं घेत नाही. सगळे सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि तुम्ही सर्वजण, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अरे अधर्माचा जेव्हा स्तोम वाचणार तेव्हा भगवान श्रीकृष्ण आज शंख चक्र गदा घेऊन उपस्थित राहणार नाहीयेत. मित्रांनो, हे लक्षात असू द्या की तुमच्या आमच्यातलं प्रत्येकातलं कृष्ण तत्व जेव्हा जागृत होणार आहे तेव्हा आम्ही प्रत्येक जण धर्मयोद्धे असणार आहोत आणि अन्यायाविरुद्ध आधी शक्तीचा अंश असलेल्या आम्ही स्त्रिया आहोत. शक्ती नसेल तर शिवही अपूर्ण आहे आणि शक्तीशिवाय सृष्टीच चालू शकत नाही. अशा शक्तीवर अत्याचार जो चालू आहे बांगलादेशामध्ये तो बघून आज प्रत्येकाचं हृदय पिळवटून निघत कसं नाही. आज जागतिक मानवाधिकार दिन आहे. हीच परिस्थिती जर भारतात एवढं खुट्ट झालं असतं, आमच्या भारतात आज महिला भगिनी सुरक्षित आहेत, ते आम्ही जागरूक आहोत यामुळे असू दे, पण हा भारत पूर्ण पुरातन वैदिक सनातन हिंदू धर्माची नीव ज्या भारत देशामध्ये ठेवली गेली आणि म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. पण अशा भारत देशामध्ये स्त्रिया सुरक्षित असताना देखील सुई एवढी गोष्ट असली हत्ती एवढा कांगावा केला जातो. पण आज आढळणी आणि बहुसंख्येने आपण आज उपस्थित झालेलो आहोत. बांगलादेशात या कट्टरपंथीयांची एक स्ट्रॅटेजीज आहे. कुठल्याही देशाचं इस्लामिकीकरण कसं करायचं हा त्यांचा पूर्ण ढाचा ठरलेला असतो. आज मी विस्तृतपणे तो इथे सांगू इच्छित नाही, पण सगळ्यात महत्वाचं कुठलं शस्त्र असेल तर ती त्या देशाची शिक्षण पद्धती. आणि त्या देशाची शिक्षण पद्धती एकदा का काबीज केली त्या सरकारच्या नकळत ते काबीज करतात. आपल्यालाही कळत नाही की आपली शिक्षण पद्धती कधी त्यांच्या ताब्यात गेलेली आहे आणि त्यातून ते आपल्या कट्टरपंथीय ह्याला पूरक म्हणजे इस्लामवादी करण्याच्या दृष्टीने पूरक अशा गोष्टी एक एक न्याय ते घेत जातात. आणि आपण मात्र काय वरवर हे सौम्य वाटत असतं आम्हाला. बांगलादेशातही 2013 पासून याची सुरुवात झाली होती. बांगलादेशची NSU नॉर्थ साऊथ युनिव्हर्सिटी ही दहशतवादी अड्ड्यांना समर्थन करणारा केंद्र बनली होती. पण त्यावेळी कदाचित सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा मी म्हटल्याप्रमाणे सौम्य वाटलेला विषय म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि ज्याचंच रौद्र रूप आपण 5 ऑगस्ट रोजी अनुभवलं. शेख हसीनांचं सरकार पाडणं ही कृती
करायलाही सजग राहिलं पाहिजे. युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये कव्वाली गायनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले. आपल्या धर्माचं पालन करायला कसं लावायला पाहिजे धन्यवाद ताई. या ठिकाणी चिन्मय रांगणे जर कुठे असतील तर त्यांनी स्टेजच्या जवळ यायचं आहे. त्यानंतर माननीय अंकुश जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात आपला विषय मांडावा. सर्व बांधवांना मानाचा जय भीम.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि धर्म रक्षणासाठी जमलेले तमाम हिंदू बांधव आणि माझे बौद्ध बांधव, माझ्यापूर्वी बऱ्याच वक्त्यांनी बांगलादेशामध्ये काय चाललंय याबद्दल आपलं विस्तृतपणे मत मांडलेलं आहे. मी फक्त 2 मिनिटात एकाच मुद्द्याला हात घालीन. मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येतं तेव्हा धर्म संरक्षणासाठी भगवान महाविष्णूंनी अवतार धारण केलं आणि धर्म कार्य सतेज ठेवण्याचं काम केलेलं आहे. आता आपल्याला धर्माचं काम आपल्यालाच केलं पाहिजे. कर्तव्य. कुठलाही धर्म मुळात वाईट नसतो, त्याची विचारसरणी त्या धर्माला मोठं करत असतो. मित्रांनो, ज्यावेळी
करताय. आपण कुठे आहोत? अहो, चारी बाजूनी घेरलंय हिंदू समाजाला. एका मोर्चाने हे सगळं संपणार नाही. आमच्या ताई इकडे बोलल्या की हे सगळं चित्र समाधानकारक आहे, मुळेच नाही. ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा. अजूनपर्यंत युद्ध संपलेलं नाही. जे आपले जवान एवढी वर्ष जिथे काय प्राण्याची आहुती देऊन गेले ना, जे सगळे शहीद झाले, ते असेच नाही शहीद झाले. अहो, रोज चारी बाजूने घेरला जाते आपल्याला काय माहित? आपल्याला काय माहित? आपल्या मुली पळवल्या जात आहेत. आपल्या गणपतीच्या रॅलीवर, विसर्जनाच्या रॅलीवर दगडफेक होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये होतं हे सगळं. एक रॅली काढून संपणार आहे. आपल्या गणपती, आपल्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते. हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगडफेक होतोय. आपण कुठे आहे? बांगलादेशमधला हिंदू वाचवायचा ना, तो वाचू आपण. नरेंद्र मोदी साहेब आहेत त्याच्यासाठी. पण आपल्या या देशाची वाचवायची जबाबदारी पण आपल्या सगळ्यांवर आहे. गाफील राहू नका असे. अहो, बांगलादेशला आडवा करायला ना आपल्या मोदी साहेबांना 2 दिवस लागणार नाही. 48 तासामध्ये बांगलादेश आडवं करू. पण आपला हिंदू समाजावर आपल्याकडे एकच देश आहे. नेपाळ एक मोठा हिंदू देश होता, पण त्याची संख्या फार कमी आहे. आपल्याकडे एकच देश आहे. मुसलमानांकडे किती देश आहे? अरे, तुम्हाला नाही ना आवडत आमचा देश, तर जा ना. हे भगवे बघून त्रास होतो ना तुम्हाला. तर हकलून जा. कशाला आहेस इथे? परिस्थिती आपल्यावर आपण आणणार आहोत. उद्या आपल्या माता भगिनी जर रस्त्यावरून चालत असतील तर आपण काय विचार करायचा? नाही, कोणतरी यांना पळवून नेईल, कारण का ते संख्येने वाढत आहेत. आपली लहान लहान मुलं जेव्हा शाळेत जातील, अहो, आपण आज मंदिर
यांना विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आपण सर्व हिंदू बंधू भगिनी ज्या प्रेमाने, ज्या आपल्या धर्माच्या प्रेमाने या ठिकाणी आला, त्या सर्वांना वंदन करतो आणि माझे 2 शब्द आपल्याला सांगतो. खरं तर आपल्याला या ठिकाणी निवेदन द्यायला जायचं. आज दिवस आहे तो मानवी हक्काचा दिवस आहे. प्रत्येक मानवाला जमीन कमी झालं त्यावेळेला लोकसभेचे निकाल झाले त्यावेळेला आपण जागृत झालो. परंतु हे विसरून चालणार नाही, आपण झोपून चालणार नाही, आपण जागृत राहिलं पाहिजे. आणि ह्या आपल्या सगळ्यांच्या एकाने येण्याने हा संदेश हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे, संपूर्ण भारतामध्ये गेला पाहिजे की आम्ही एक आहोत. आणि ज्या वेळेला आपण एक राहणार त्याच वेळेला आपल्या बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. म्हणून कधीही आपल्या मनातली ही झोप निभायला देऊ नका. जे ठाकूर साहेबांनी सांगितलं ते वस्तुस्थिती आहे की ज्या वेळेला अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याला भगवान विष्णू जन्म घेत असतो. परंतु तो तुमच्या मनामध्ये आहे, त्याला जागृत करा. आणि माझी खात्री आहे संपूर्ण विश्व जिंकण्याची ताकद ही तुमच्या त्या श्रद्धेमध्ये आहे. ती श्रद्धा कायम ठेवा. आपल्या हिंदू बांधवांबरोबर आपण अखंडपणे राहू आणि हा आपला लढा अखंडपणे चालू ठेवू असं आपल्या सर्वांना आवाहन करतो. आज तुम्ही एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे. आपण हिंदुत्ववादी ज्याला म्हणतो त्याला आम्ही सर्व धर्माचं रक्षण करतो, ते आमच्या धर्माने आम्हाला शिकवलं. परंतु ज्याप्रमाणे आम्ही सर्वांना न्याय देतो त्या तोच न्याय आमच्या बांधवांना सुद्धा तिथं मिळाला पाहिजे. म्हणून आमच्या या महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, माझी खात्री आहे की आमचे सर्व लोक तुमच्या भावना या आदरणीय मोदी साहेबांपर्यंत घेऊन जातील आणि बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळवण्यासाठी नवीन ऊर्जा ही आदरणीय मोदी साहेबांना देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपणा सर्वांचं मोठ्या संख्येने इथं आल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण ही भावना आणि तुमच्या मनात ही पेटलेली ज्योत कायम ठेवूया एवढं आवाहन करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या बांगलादेश हिंदू न्याय यात्रेसाठी आज मानवाधिकार दिनी उपस्थित सर्व हिंदू बांधवांचं स्वागत करतो. आपण सर्व उपस्थित राहिलात याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. आभार मानायला सुरुवात केली म्हणजे कार्यक्रम संपला असं नाही, अजून एक भाषण ऐकायचं आहे. परंतु त्याच्या अगोदरच आभार मानतो, कारण ते बोलले की कोण तुम्ही थांबणार नाही, त्यामुळे अगोदर आभार मानतो. थोडेसे या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलेलो आहोत, आपले सर्वांचे आभार मानतो. यामध्ये वारकरी संप्रदाय सहभागी झालेला आहे, सनातन संस्था सहभागी झालेली आहे, सह्याद्री प्रतिष्ठान सहभागी झालेलं आहे, दुर्गवीर मावळा प्रतिष्ठान सहभागी आहे, स्वराज संघटना सहभागी आहे, समर्थ बैठक सहभागी आहे, नरेंद्र महाराज संस्थान हेही सहभागी आहे, शिवप्रतिष्ठान, त्यानंतर शिवप्रेमी संघटना, बाळूमामा
रेडी शिवप्रेमी अशा सर्व संघटना, हिंदू संघटना किंवा हिंदूमध्ये काम करणाऱ्या अशा सर्व संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे सगळे उपस्थित आहेत ते विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री संतोष उर्फ आनंद प्रभू, त्यानंतर आमदार नितेशजी राणे, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपक केसरकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहकार्य डॉक्टर पंकज दिघे, त्यानंतर हरिभक्तपरायण गौंधळकर महाराज या सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी आपल्याला सुंदर अशा पद्धतीत जे आपल्यासमोर विचार मांडले त्या सौ शालन ठाकूर, त्यानंतर अंकुश जाधव यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर हा पूर्ण जी यात्रा आहे ही चांगली व्यवस्थित व्हावी यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचे आभार मानतो. विशेषतः भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आंग्रे साहेब, दत्ता सामंत या सर्वांनी खूप चांगले कष्ट घेतलेले होते. या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर इथले ओरोसचे उपसरपंच पांडुरंग मालवणकर, त्यानंतर किरण धावले, हे पूर्ण जिल्हा प्रशासन ज्यांनी आम्हाला खूप चांगली अशी सेवा दिली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. त्यानंतर पोलीस प्रशासन त्यांनी खूपच चांगलं सहकार्य केलेलं आहे. गेले 3-4 दिवस त्यांचे जे सर्व सहकार्य मिळतं या सर्व त्यांचाही आभार मानतो. त्याचबरोबर प्रसाद कसालकर स्टेज ज्यांनी उभार केला तेच, त्याबरोबर हे धुरी ज्यांनी स्पीकरची व्यवस्था केली, त्यानंतर पाण्याची व्यवस्था इथे अमय परब म्हणून केली त्यांचेही आभार मानतो. उपस्थित सर्व हिंदू बांधवांचे आभार मानतो. यानंतर जे खरं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो हिंदू चेहरा म्हणून हिंदुत्वाचं कुठचंही काम असू दे, मग तो दिवस असू दे रात्र असू दे, कुठचाही वेळ बघितला जात नाही. माझं काय होईल याचा विचार जो माणूस करत नाही, स्वतःचा जीव हातात घेऊन जो लढायला कधीही हिंदूंसाठी तयार असतो, असे आमदार नितेश राणे हे आपल्यासमोर विचार मांडतील. प्रभू रामचंद्र की शिवाजी महाराज की. एकदा बांगलादेशच्या हिंदूंपर्यंत आपला आवाज जायला पाहिजे अशी जोरदार एकदा घोषणा होऊन दे. जय श्रीराम. हिंदू न्याय यात्राच्या निमित्ताने उपस्थित असलेले, मंचावर उपस्थित असलेले, हिंदू धर्म रक्षणासाठी आवर्जून वेळात वेळ काढून असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज या हिंदू न्याय यात्रेच्या निमित्ताने माझ्या अगोदर सर्वात प्रमुख मान्यवरांचे विचार आपण सर्वजणांनी ऐकलेले आहेत. बांगलादेशमध्ये जो आपल्या हिंदू समाजावर जो अत्याचार सुरू आहे, त्या हिंदू समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा म्हणजे सिंधुदुर्गमध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज, समर्थन, ताकद पोचलं पाहिजे. त्यांना एक संदेश दिला पाहिजे की तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात, पण सिंधुदुर्गातला प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर गंभीर पद्धतीने उभा आहे. हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा. बांधवांनो, आज आपण जे इथे उपस्थित आहोत ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ती म्हणून उपस्थित नाही आहोत, पण या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात. आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे की बांगलादेशमध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये. त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे
तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जातं. पण या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवर्जून ही न्याय यात्रा काढलेली आहे. आज मानव अधिकार दिवस आहे आणि त्यावेळी आपल्या समोर मानव अधिकाराचे मोठे मोठे लेक्चर दिले जातात की मानव म्हणून आपले अधिकार काय आहेत. मग या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे मग त्याच्या अधिकाराबद्दल आपण कोणच काही बोलणार नाही. टक्के हिंदू राहतात तिथे पहिलं हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि मग सगळ्या लोकांचे लाड केली जातील असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्यावर टीका टिप्पणी होती. हे लोक द्वेषाचं राजकारण करतात, अन्य धर्माच्या विरुद्ध घरं ओकतात. पण आता असंख्य जे मुसलमान समाजाचे जे काही तिथे धर्मगुरू आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांची बांगलादेशमधली भाषणं बघा, भाषणं आवर्जून ऐका. ते आवर्जून आपल्या भाषणामध्ये आणि वक्तव्यामध्ये बोलतायत की हा बांगलादेश हा मुसलमानांचा राष्ट्र आहे, हा इस्लाम राष्ट्र आहे, इथे हिंदूंना कुठलीही जागा नाही. हे ठणकावून त्या इस्लाम राष्ट्रामध्ये बोललं जात आहे. मग अगर ते इस्लाम राष्ट्रामध्ये अशी भूमिका घेत असतील तर मग आम्ही हिंदू राष्ट्र असलेल्या आपल्या हिंदुस्थानामध्ये सर्व धर्म समभाव आणि भाईचारा आणि गंगा जमुना तहजीब सारखे हे जे टेप रेकॉर्डर आम्ही का ऐकायचं हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी स्वतःला विचारला जातो. अहो इस्कॉन सारख्या मोठ्या मोठ्या जे धर्मासाठी काम करणाऱ्या संस्था आज त्यांची काय चूक आहे. जगामध्ये अशा पद्धतीच्या संस्था ह्या लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र एक करतात. हिंदूंना एकत्र करणं, हिंदूंची सेवा करणं आणि हिंदूंना बळ देणं हा एकमेव काम इस्कॉन सारख्या असंख्य ह्या सामाजिक संघटनेचा आहे. पण आज त्या संघटनेच्या जे काही धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना अटक केलं गेलेलं आहे. त्या धर्मगुरूंची काय चूक आहे. एकच चूक आहे का तो हिंदू आहे. असंख्य जे लोक जे मारले जात आहेत, आपले धर्मगुरू मारले जात आहेत, त्यांची काय चूक आहे. एकच चूक आहे, ते फक्त हिंदू आहेत. अहो फक्त हिंदूंपर्यंत हा विषय थांबला नाहीये बांधवांनो. आमचं जे काय अंकुश जाधवजींनी सांगितलं, आज हिंदूंबरोबर बौद्ध धर्माला पण वाकड्या नजरेने पाहिलं जात आहे. आज गौतम बुद्धांची मूर्त्या असतील, बौद्ध समाजाचे आपले लोक असतील, त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मारणं जाण्याचं काम केलं जातं. असंख्य आमच्या माता भगिनी ज्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे. अहो बांगलादेशमध्ये आमच्या माता भगिनींचे हाल पाहिल्यानंतर मी तुम्हाला बोलतो, तो व्हिडिओ सुरू केल्यानंतर पूर्ण पण करता येत नाही एवढं वाईट अवस्था त्या लोकांनी केलेली आहे. सामूहिक बलात्कार हा तो राजरोस पद्धतीने बांगलादेशमध्ये सुरू आहे. अहो जे काय आमच्या इस्कॉनचे गुरु आहेत, धर्मगुरू आहेत, त्यांना जेव्हा अटक केली आणि जेव्हा वकील संघटनांनी पुढे येऊन त्यांना त्यांची केस लढवण्याची इच्छा व्यक्त केली, पहिलं एक मुसलमान समाजाचा वकील आला. त्याला जेव्हा अन्य मुसलमान समाजाच्या लोकांना कळलं की हा असा त्या धर्मगुरूचे केस लढवणार आहे, भर चौकामध्ये त्याला ठेचून ठेचून मारून टाकलं गेलं. नंतर एक हिंदू समाजाचा वकील पुढे आला. हे जेव्हा जिहाद्यांना कळलं की बाबा हा त्या धर्मगुरूची केस लढतोय, त्याला एवढं वाईट मारलंय तो कुठल्याही क्षणी तो मरून जाईल अशा पद्धतीची बातमी आजच्या बांगलादेशवरून येऊ शकते. अशा पद्धतीच्या अगर घटना बांगलादेशमध्ये घडत असतील आणि आज जसा आपण या न्याय यात्रेसाठी हिंदू म्हणून जेव्हा इथे उपस्थित झालोय, आपण सर्वजणांनी ह्या प्रत्येक घडलेल्या घटनावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. बांधव ज्या पद्धतीने ते आपल्या हिंदू समाजाची हाल अपेक्षा करतायत आणि जेव्हा आपण कुठला आवाज उचलतो आपल्या भारतामध्ये तेव्हा केवढी नाटकं केली जातात, आमच्यावर केसेस टाकले जातात,
आम्हा लोकांना सर्व धर्म समभावाची टेप रेकॉर्डर ऐकवली जाते. अहो पण आता जे बांगलादेशमध्ये सुरू आहे, जे अत्याचार सुरू आहेत, त्या अगर तुम्हाला थांबवता येत नसतील तर मग भारतामध्ये असलेल्या बांगलादेशांना आम्ही एक मिनिट पण जिवंत का ठेवायचं, हा प्रश्नाचं उत्तर पहिल्या लोकांनी आम्हाला दिलं पाहिजे. प्रश्नाचं उत्तर दिलं. पण निलेशजींनी बोलले ते योग्य आहे, केसरकर साहेब बोलले ते योग्य आहे. आम्ही हिंदू समाज म्हणून आज या समाजाला फक्त एका व्यक्तीवर विश्वास आहे, तर तो विश्वातला कुठलाही कानाकोपऱ्यातला हिंदू असेल तर त्याला जगवेल आणि त्याला टिकवेल, असे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमच्या कुठलाही हिंदू समाजाकडे कोण वाकड्याने बघू शकत नाही. पण मोदी साहेबांना ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं सरकार आज बांगलादेशवर हावी पडतंय, बांगलादेशला इशारा देत आहे की तुम्ही अगर आमच्या हिंदूंचं संरक्षण करू शकत नाही तर भारताकडून पण तुम्ही मदतीची अपेक्षा ठेवू नका. पण मी मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन, मोदी साहेब प्रयत्न तुम्ही नक्की करा, पण इथून सिंधुदुर्गातून तुमचा एक हिंदुत्वादी कार्यकर्ता, एक हिंदू समाजातला एक व्यक्ती तुम्हाला विनंती करतोय, अगर हे खरंच तुमचं कधी आपण एक आपलं ऐकत नसतील तरीही हे लोक नाटक करून दाखवत असतील तर फक्त 5 मिनिटं आमच्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना सुट्टी द्या, एकाला आपण जिवंत ठेवणार नाही ही शपथ पोलिसांना सांगतो. फक्त 5 मिनिटं मोबाईल बंद करून टाका आणि घरी जाऊन बसा. हे एवढे हातावर मोजणारे आहेत ना, आपल्याला 6 मिनिटं पण लागणार नाही. एवढे किडे मकोड्यासारखे आपल्या महाराष्ट्रात आणि देशात आहे. जे निलेशजी बोलले ते योग्य आहे. आपल्या भारतामध्ये जे राहणारे जे बांगलादेशीला रोहिंग्या मुसलमान आहेत ते कोणाचं पाणी खात पित आहेत, ते कोणाची जमीन घेत आहेत, ते कोणाचे अधिकार मारतायत, आपले मारतायत. म्हणून ह्या अशा लोकांवर तुम्ही बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे बांधवांनो. हे बांगलादेशमध्ये असलेले लोक हे आपले कधीच होणार नाहीत, कारण का हे ना 2047ला या भारताला इस्लाम राष्ट्र करायचं आहे. हे सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत या भारताला आम्ही इस्लाम राष्ट्र करत नाही तोपर्यंत आम्ही या हिंदूंना स्वस्त जगायला द्यायचं नाही. म्हणून या सगळ्याबद्दल आपण सगळेजणांनी फार जागृत राहिलं पाहिजे. ही न्याय यात्रा फक्त इशारा आणि संदेश देण्यासाठी आहे आणि म्हणूनच आपण मुक मोर्चा काढला. पण मी सांगतो ह्या पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुक मोर्चा नसणार. जिथे जिथे हे बांगलादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडून माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्वाचे कार्यकर्ते त्यांच्याकडे पोहोचतील आणि त्यांना एका पायावर बांगलादेशमध्ये पाठवणार नाही, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो. धमकी समजायची आहे तर धमकी समजा. पण आज जे काय बांगलादेशमध्ये चाललंय हा कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही. आमच्या धर्मामध्ये संयम लिहिला असेल. आम्ही काय तुमच्यासारखे कट्टरपंथीच्या नावाने आमच्या धर्माची बदनामी करत नाही. पण बांगलादेशमध्ये असलेला हिंदू ह्याला पण जगण्याचा अधिकार आहे. तुम्ही एक साधा विचार करा, बांगलादेशमध्ये अल्पसंख्या आहे हिंदू, त्यांना आज खेचून मारलं जातं. पाकिस्तानमध्ये अल्पसंख्या आहे हिंदू, त्याला पर्याय दिला जातो, या तर तू इस्लाम स्वीकार या तर तुला आम्ही मारून टाकणार. आणि आपल्या देशामध्ये किती लाड केले जातात. कुठल्या योजना काढायच्या, कुठले स्कीम यांच्यासाठी आणायची. मग ते मौलाना आझाद असो, फाजाद असो, आणि हे जेवढे शासकीय योजनांचे सगळे लाभ हे लोकच घेणार. आता जरा विचारात मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची यादी जरा तुमच्या समोर दाखवतो. कलेक्टरांना सांगतो जरा दाखवा. त्याच्यामध्ये किती 2 पेक्षा जास्त अपत्याच्या लोकांनी फायदा घेतला याचा जरा आकडा बघा. मी तर फडणवीस साहेबांना आम्ही सगळेजण विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना की साहेब त्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमध्ये बदल करा. आपल्या आदिवासी बांधवांना थोडं सूट द्या आणि नंतर 2 अपत्य लोकांपर्यंत ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात घाला आणि तरच फायदा घ्यायला द्या. नाहीतर हे नालायक आमच्यामध्ये राहणार, आमच्या सगळ्या योजनेचा फायदा घेणार, सरकारचे सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम चाहिए,
मग अन्य वेळेस तुझ्या काय इस्लाम काय काय कुठे ते ठेचायला जातो काय रे? हा? तेव्हा तुला आमचे मोदी साहेब आठवत नाही, तेव्हा तुला आमचं महायुतीचं सरकार आठवत नाही, मग तेव्हा घोषणा द्यायचं पहिला धर्म फिर राजकारण. आणि मग अन्य वेळेस काय कोणाच्या योजनांमुळे तुम्ही खाताय, कोणाच्या योजनामुळे तुमचे जे 10 15 निघतात हे कोणाच्या योजनामुळे निघताय? कुठेतरी भूत आहे का तिथे? या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळामध्ये फार बारकाईने लक्ष दिलं जाणार. जसा केसरकर साहेब बोलले, राज्यामध्ये हिंदुत्वाने विचाराचं सरकार आहे, प्रत्येक गोष्टी हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिली जाणार. आमच्या बांगलादेश मधला असलेला हिंदू त्याच्यावर अगर हाल थांबले, त्याचे हाल थांबले नाहीत, त्याच्यावर अत्याचार थांबले नाहीत, तर माझ्या सिंधुदुर्गामध्ये आणि महाराष्ट्रामधला असलेला हिंदू समाज ज्या दिवशी आपला तिसरा डोळा उघडेल, हे लोक औषधाला पण महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही. एवढं शब्द तुम्हाला मी आज सांगतो. म्हणून आज ह्या न्याय यात्रेकडून जात असताना तुम्ही जागृत राहिलं पाहिजे. हा उद्दिष्ट ह्या न्याय यात्रेचा होता. जे व्हॉट्सअपवर चाललंय ते फक्त व्हॉट्सअपवर बघून मोबाईल बाजूला ठेवू नका. रक्त सळसळलं पाहिजे, आपण जागृत राहिलो पाहिजे. तुम्ही एक फक्त विचार करा, हेच अगर कुठल्या मुसलमानांबरोबर झालं असतं तर त्याला कोणी आपला सिंधुदुर्ग पेटून टाकला असता. 2021 मध्ये मणिपूरमध्ये एक मस्जिद कोणीतरी जाळली होती, पण हे लोकांनी त्याची खोटी बातमी ह्यांच्याकडे आली. हे लोकांनी नांदेड, मालेगाव, नाशिकमध्ये एवढं हिंसक आंदोलन केलं की आपल्या पोलीस बांधवांच्या पण अंगावर गेले आणि त्यांचे कपडे फाडले. हिंदू लोकांच्या दुकानात घुसले, घरात घुसले, बायका पोरांच्यावर अत्याचार केला. का? कारण का मणिपूरमध्ये कोणीतरी मस्जिद जाळली. ती जाळली पण नाही. आणि म्हणून आम्ही बांगलादेशमध्ये झाल्यानंतर आम्ही तर फक्त न्याय यात्रा आणि मुख मोर्चा काढ, हे तो सिर्फ ट्रेलर है. दिखाएगा तब तुमको तुम्हारा अब्बा भी याद आएगा नहीं, ये इसका ध्यान रखना, इसका ध्यान रखना. म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल, जे निलेशजींनी सांगितले बरोबरच. हा जो काय भगवा हातात आणि डोक्यावर आहे ना, ही एक जबाबदारी आहे. आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून जगत असताना अगर ते लोक एवढे कडवट असतील, ते लोक एवढे कट्टर स्वतःला दाखवत असतील आणि आपण नुसतं फक्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कमेंट देत बसलो तर चालणार नाही. तुम्ही तुमच्या हिंदू म्हणून आपल्या समाजाची आपल्या समाजाची सुरक्षा करण्यासाठी तुम्ही तयार राहा. आपल्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. कुठल्याही हिंदूच्या केसाला धक्का लागणार नाही, हा शब्द तुम्हाला मी या व्यासपीठाच्या निमित्ताने देतो. त्याला काय धिंगाणा घालायचं, काय करायचं, आम्ही लोक बसलो नाही. काय चिंता करतात? 3 आमदार आहेत हिंदुत्वादी विचार, 3 आमदार. आणि नुसते आमदार नाहीये, तुम्हाला माहिती आहे. म्हणून आपल्याला सांगतो, कसलीही चिंता करू नका. हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल, सिंधुदुर्ग असेल, आपण अभिमानाने आपल्या देश, आपल्या समाजाबद्दल, धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेशमध्ये अगर उद्या ते काय आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहत असतील तर इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे. त्यांच्या नातेवाईकांनी बांगलादेशमध्ये फोन करायला पाहिजे, अरे तू गप्प बस, नाहीतर मला उद्या माझी सकाळ दिसणार नाही रे.